विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रयोग या व्याकरण घटकातील तिसरा आणि शेवटचा प्रयोग अभ्यासणार आहोत. तो आहे भावे प्रयोग. काही उदाहरणांमधून आपण हा प्रयोग समजून घेऊया. तर यातलं पहिलं उदाहरण आहे, अर्जुनाने जयद्रथाला मारले. अर्जुनाने जयद्रथाला मारले. एक दुसरं उदाहरण घेऊया, आईने मुलाला शिकवले. आईने मुलाला शिकवले. एक तिसरं उदाहरण आपण पाहूया, विद्यार्थ्यांनी सरळ बसावे. आणि एक शेवटचं चौथं उदाहरण पाहूया, त्यांना आता चालवते. म्हणजे आधी त्यांना चालणं शक्य नव्हतं, आता त्यांना चालवते. तर ही चार उदाहरणं आहेत आणि क्रमाने आपण ही भावे प्रयोगात कसे मोडतात हे अभ्यासणार आहोत. तर पहिलं उदाहरण पाहूया, अर्जुनाने जयद्रथाला मारले. आता या वाक्यात मारले हे क्रियापद आहे आणि कोणी मारले, मारणारा कोण आहे, तर अर्जुन. अर्जुनाने जयद्रथाला मारले, द्रौपदीने जयद्रथाला मारले, तू जयद्रथाला मारले, आम्ही जयद्रथाला मारले, तरी मारले या क्रियापदात बदल होत नाही. जयद्रथ इथे एक वचनी आहे. राक्षसांना मारले, शत्रूंना मारले, तरी बदल होत नाही. म्हणजेच काय, कर्त्यानुसार व कर्मानुसार क्रियापदात बदल होत नाही. कर्त्यानुसार व कर्मानुसार क्रियापदात बदल नाही, म्हणजेच होत नाही. आता दुसरं वाक्य पाहूया, आईने मुलाला शिकवले. आता इथे आईच्या ऐवजी बाबा असं केलं, बाबांनी मुलाला शिकवले, किंवा पुरुष बदलला, त्यांनी मुलांना शिकवले, तिने मुलांना शिकवले, आम्ही मुलाला शिकवले, तरी बदल होत नाही. आता मुलाच्या ऐवजी म्हणजे कर्माच्या ठिकाणी मुलांना असं केलं, आईने मुलांना शिकवले, मुलींना शिकवले, म्हणजे लिंग बदल केला, वचन बदल केला, तरी क्रियापदात बदल होत नाही. म्हणूनच इथे सुद्धा कर्त्यानुसार व कर्मानुसार क्रियापदात बदल नाही. तीच गोष्ट तिसऱ्या वाक्यात, विद्यार्थ्यांनी सरळ बसावे. आता इथेही वरील दोन क्रियापदांबरोबरच किंवा वरील दोन क्रियापदांप्रमाणेच तिसऱ्या वाक्यातील क्रियापद सुद्धा तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एक वचन आहे. विद्यार्थ्यांनी सरळ बसावे, विद्यार्थिनींनी सरळ बसावे, तुम्ही सरळ बसावे, आम्ही सरळ बसावे, तर यात बदल होत नाही. म्हणजेच क्रियापदात बदल होत नाही. इथे सुद्धा कर्त्यानुसार व कर्मानुसार क्रियापदात बदल होत नाही. आणि शेवटच्या वाक्यात, त्यांना आता चालवते. आधी त्यांना चालणं शक्य नव्हतं, आता त्यांना चालवते. तर इथे सुद्धा क्रियापद तृतीय पुरुषी नपुसक लिंगी आणि एक वचन आहे. आणि म्हणून हा सुद्धा भावे प्रयोगाचाच प्रकार आहे. तर कर्त्यानुसार आणि कर्मानुसार क्रियापद बदलत नाही. तर अशा प्रकारे भावे प्रयोगात वाक्यातील क्रियापद हे कर्त्यानुसार व कर्मानुसार न बदलता ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एक वचनी असतं, तेव्हा तो भावे प्रयोग असतो. त्याचं लक्षण आहे, वाक्यातील क्रियापद हे कर्त्याच्या वा कर्माच्या लिंग
वचन व पुरुषा प्रमाणे न बदलता ते तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी व एकवचनी असते एकवचनी असते। तेव्हा तो भावे प्रयोग असतो। आता याची काही लक्षणं पाहूया की ज्यानुसार तो आपल्याला ओळखणं शक्य होणार आहे। यातील कर्त्यास जर निरीक्षण केलं तर ने ईशी ने ईशी नी म्हणजे कर्ता हा तृतीया विभक्तीत असतो। कर्ता हा तृतीया विभक्तीत असतो। आणि याचं दुसरा महत्त्वाचं लक्षण आहे, जर कर्म असलंच तर ते द्वितीय विभक्तीत असते। कर्म असल्यास ते द्वितीय विभक्तीत असते। आणि याचं शेवटचं लक्षण आहे ते म्हणजे वाक्यातील क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी आणि एकवचनी असते। तिसरं लक्षण आहे की वाक्यातील क्रियापद तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनी असते। तर अशा प्रकारे समजून घेण्यास अतिशय सोपा असा हा भावे प्रकारात भावे प्रयोगाचा प्रकार आहे।